अभिनेता गोविंदाच्या पायाला बंदुकीची गोळी लागली आहे। पहाटे 4:45 वाजता स्वतःकडील बंदूक गोविंदा साफ करत होता तेव्हा त्याचा ट्रिगर दाबला गेल्याने ही गोळी सुटली। गोविंदाला क्रिटिकेअर रुग्णालयाच्या आयसीयू मध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले। गोविंदाच्या पायावर शस्त्रक्रिया झाली असून प्रकृती स्थिर आहे। या प्रकरणी जुहू पोलीस अधिक तपास करतात। दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अभिनेता गोविंदा याच्याशी फोनवरून चर्चा केली आणि तब्येतीची विचारपूस केली। शिंदेंनी गोविंदा यांना काळजी घेण्यास सांगितलंय। अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी संजय गडदे सध्या आपल्या संपर्कात आहेत। संजय, सध्या काय अपडेट्स मिळतात? निश्चितच अभिनेता गोविंदा याच्या पायाला पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास गोळी लागली होती। अपघात बंदूक साफ करत असताना त्या अपघाताने गोळी ट्रिगर दाबल्या गेल्यानंतर ती गोळी त्याच्या डाव्या पायाच्या याच्यामध्ये घुसली होती। मात्र रक्तस्राव प्रचंड प्रमाणात झाल्यानंतर त्याचे जे अंगरक्षक होते त्यांनी या ठिकाणी अंधेरीच्या क्रिटिकेअर रुग्णालयात गोविंदाला उपचारासाठी दाखल केलं आणि डॉक्टर अग्रवाल जे आहेत, अग्रवाल यांनी ही शस्त्रक्रिया केल्यानंतर त्याच्या पायातून ती बंदुकीची गोळी देखील आता बाहेर काढलेली आहे। सध्या गोविंदाची प्रकृती स्थिर आहे। फिल्म इंडस्ट्रीमधील अनेक जे कलाकार आहेत ते आता गोविंदाला भेटण्यासाठी देखील आहेत। त्याचा भाऊ कीर्ती कुमार आहुजा देखील येऊन गेला होता। त्यानंतर कश्मीरा शहा ही देखील गोविंदाची भेट घेऊन गेली होती। डॉक्टरांनी देखील सांगितलेलं आहे गोविंदाची प्रकृती आता स्थिर आहे आणि सध्या मुंबईची क्राईम ब्रांचची टीम देखील या ठिकाणी येऊन तपास करून देखील गेलेली आहे। दया नाईक यांचं जे पथक होतं ते मुंबईच्या क्रिटिकल रुग्णालयात येऊन गोविंदाची भेट घेऊन गेलेलं होतं। बंदुकीची गोळीची त्यांनी देखील पाहणी केली आणि गोळी आता ताब्यात देखील घेतली आहे। यानंतर आता जुहू पोलीस जे आहेत ते अधिक या ठिकाणचा तपास करत आहेत। धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी।